काल म्हणजे आमचं घर एकदम पाहुण्यांनी घसघशीत भरलेला. कारण काल आईचा वाढदिवस होतो. कुडावरनं मस्त केक वगैरे आणलेले आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मावशी वगैरे सगळेजण घराकडे होते. तो खूप भारी वाटत होता. आणि मेन गोष्ट म्हणजे आमचे आजोबासुद्धा इलेले. फक्त काही कारणांमुळे आजी एक आमचे योग मिळाक नाही. मावशीचं आता गाणं कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. हॅपी बर्थडे डिअर विमल, हॅपी बर्थडे टू यू. बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल, है मेरी ये आरज़ू. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. अशा प्रकारे मस्त केक तर कट करून झालं. त्यानंतर केक एकामेकाक भरवल्याने आणि आज आजोबा घराकडे इलेले मंडळी. तर मावशी, आई आणि आजोबा यांचं सगळ्यांचं एक एकत्र फोटोसुद्धा काढून घेतलं. त्यानंतर म्हणजे आम्ही वाट बघतो कधी एकदा केक कट करतात आणि आम्ही टेस्ट करून बघतो. तसं तर मला जास्त केक आवडला नाही. पण केक म्हणजे खरोखरच मस्त होतो, एक नंबर. त्यानंतर म्हणजे जेवण आज मस्त व्हेज होतं. आपण फक्त काय नाही जेवणावरती लक्ष देत होतो. काम तर सगळ्या दिव्यानेच करतात. तर त्यानंतर म्हणजे आजोबांचं वगैरे जेवण तर झालं. आजचं जेवण असं होता. तर आमका जाऊचं आजोबांका सोडूक. तोपर्यंत व्हिडिओ आवडलं होतं नक्की लाईक करा.